राम राम आणि सलाम मित्रांनो, मी पल्लवी टोळे पाटील तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या दमदमादम सीझन 2 मध्ये स्वागत करते. दमदमादम सीझन 2 असेल ज्यांच्या नृत्यात दम, जिंकतील तेच साऱ्या महाराष्ट्राचं मन. आ देखे जरा किसमे कितना है दम, जम के रखना कदम मेरे साथिया. मित्रांनो, आपले स्पर्धक आहेत जोश मध्ये, आपले स्पर्धक आहेत तयार एकमेकांशी टक्कर द्यायला. आज आपली स्पर्धा रंगणार आहे 11 ते 15 या वयोगटांमध्ये. चला तर मग सुरू करूया आजची स्पर्धा. त्यापूर्वी मी आपल्या जजेसचं स्वागत करते. घायाळ करती तिच्या अदा, तिच्या नृत्यावर सारं जगच फिदा, अशा दीपाली भोसले सय्यद मॅमचं. एकदम भारी, त्यांच्या एकच इशाऱ्यावर नाचते दुनिया सारी असे देवेंद्र शेलार सरांचं स्वागत करूया. आपल्या दोन्ही परीक्षकांचं मनापासून स्वागत. सुरू करूया आपली आजची स्पर्धा. मी मंचावर आमंत्रित करते आपल्या पहिल्या कंटेस्टंटला, भूमिका नाथ मुंबईहून. जोरदार टाळ्या भूमिकासाठी. शांतबाई चलने की आवाज में तुम लोगों ने, शांतबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कन तेज हो जाती है, हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी बाई तो ऐसी बसती है कि जैसे छम छम छम. मंडळाच्या सर्व सभासदांना कळविण्यात येत आहे केलंय. खूप छान. आपण आता जजेसना विचारूया की आमची ही मुंबईच्या मुलीचा डान्स कसा वाटला. देवेंद्र सर, भूमिका तू क्लासिकल डान्स शिकले आहेस? मी सीख रही हूँ. अच्छा, सीख रहे हो? अच्छा, कितना साल हुआ सीखे? 2 साल. तुझं गाणं खूप छान होतं, कनेक्शन छान होतं, पण गाण्यामध्ये जी एक खूप मजा आहे, तुझा सुरुवात सुप होती, म्हणजे आम्हाला खूप एक्साइटेड होतो मी की अजून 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 खूप काहीतरी अजून मजा मिळेल. पण तू तू जे डान्स शिकतेस ना, त्याचं पण तू क्लासिकल डान्स याच्यामध्ये मिक्स मॅच केलं. स्टाईल आणि गाण्यावाईज खूप छान होतं, पण अजून हवं होतं, कारण की काय होतं, काही काही गोष्टी क्लीन फिनिश मिळत नव्हत्या ना, सो त्याच्यामुळे मध्ये मध्ये थोडं थोडं मतलब
बीच में थोड़ा थोड़ा डिस्टर्बन्स था. ओके सो गुड ट्राय आणि खूप छान प्रयत्न केलास. ओके सो बेस्ट ऑफ लक तुला पुढच्या ट्रायसाठी. ओके बेस्ट लक. आपण वळूया दीपाली मॅम कडे. भूमिका एक बड़ा सा स्माइल है, बड़ा सा. हाँ पता है मैंने भी अपना जब करियर शुरू किया था या मैं जब छोटी थी पापा को ऐसा लगा मेरे कि मेरी बच्ची कुछ अच्छा करेगी. म्हणतात ना पाळण्यात बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं झालं होतं माझ्या बाबतीत. आणि जेव्हा मी एक वर्षाची होती मी जेव्हा थोडंसं चालायला लागली तेव्हा माझ्या बिल्डिंगमधल्या सोसायटीवाल्यांनी सांगितलं की हिला ना टाका, हिला कुठेतरी क्लासेसला टाका, हिला काहीतरी क्लासिकल शिकवा. तेव्हा 3 वर्षाची होती तेव्हा मी पहिल्यांदा क्लासिकलचे धडे सुरुवात केली आणि तेव्हा मी भरतनाट्यमच ला सुरुवात केली होती. तेव्हा माझं आयुष्यातलं पहिलं शिक्षण हे क्लासिकल पासून म्हणजे भरतनाट्यम पासून सुरू झालं होतं. त्यामुळे ते अरंगरेत्रम मी कम्प्लीट केलं. त्यामुळे तुला आज भरतनाट्यम करताना पाहताना मला खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. कारण आपल्या स्टेजवर इतकं काही होत आहे की खूप सगळेजण असं पाश्चात्याकडे खूप खेचले जात आहेत. कुठेतरी क्लासिकल आपलं फोक वगैरे कुठेतरी असं विसरतायत. सो तुलाच बघताना तू एक वेगळं गाणं घेऊन म्हणजे सगळी गाणी अशी होती एकदम शकून शांताबाई रिक्षावाला म्हणजे सगळे चटकदार आयटम सॉंग आणि त्या आयटम सॉंग वर तू भरतनाट्यम केलंस हे पहिलं तुझं मी कौतुक करेन की ते खूप छान केलं. खूप छान पद्धतीने तू ते प्रेझेंट केलं, खूप छान ते युटिलाइज केलं. सगळ्या गोष्टी छान होत्या, क्लीन अँड नीट तुझ्या स्टेप्स होत्या. पण सरांनी जसं सांगितलं तसं थोडंफार होतं कुठेतरी. पण मी तुझ्या या सगळ्या ज्या अटायरमध्ये तू जे प्रयत्न केलास करण्याचा प्रयत्न केला त्या क्लासिकल फॉर्मला नक्की 1 घंटा दे. वा आपण जेव्हा डान्स करतो किंवा परफॉर्मन्स करतो तेव्हा आपल्यातल्या काय चुका आहेत ह्या कळून घ्यायच्या असतात. की हा मी माझी हाईट जरा उंच आहे, मी हायटेड होत चालली तर मी थोडीशी वाकल्यासारखी असते. तर हा तुझा मायनस पॉइंट आहे की तुला स्टँड होताना पण उभं राहताना पण स्ट्रेट राहायचं. तुला असं वाकलं की काय होतं की ते तो प्रोश्चर तुझ्या डान्समध्ये येतो, तो येता कामा नये हे लक्षात ठेव. त्यामुळे नेक्स्ट टाइम जेव्हा करशील तेव्हा जेव्हा डान्स करशील किंवा फॉर्म करशील तर त्या गोष्टीकडे जास्त लक्ष दे. ओके थँक्यू. भूमिका खूपच छान आज तुमच्या जजेसकडनं दमदमादमची 1 घंटा पटकवलेली आहेस आणि आमच्या जजेसनी तुला जे कमेंट्स दिलेले आहेत ते आय एम शुअर की तू ते आत्मसात करशील आणि तुझ्या परफॉर्मन्समध्ये ते दिसतील. सो ऑल द बेस्ट, जोरदार गाळ्या होऊन जाऊ देत भूमिकासाठी. थँक्यू. ठेवूया एक छोटीशी विश्रांती, कुठेही जाऊ नका, पाहत रहा दमदमादम सीझन 2. असेल ज्यांच्या नृत्यात दम जिंकतील ते साऱ्या महाराष्ट्राचं मन. दमदमादम सीझन 2. आपली पुढची कन्या आहे ही मुंबईहून. हो खरंच, जोरदार गाण्याने स्वागत करूया कन्या देसाई मुंबईहून. बाबा तुम्ही या वर्षी दिवाळीला घरी आहात ना, आपण खूप मजा करू, खूप फटाके फोडू, एन्जॉय करू. हो नक्कीच खूप मजा करू. हॅलो. हा तुम्हाला परत यावं लागेल. ओके देशासाठी मी यायला तयार आहे. जय हिंद. जय हिंद.
आपण इकडे फटाके फोडत आहोत, पण बाबा तिकडे काय करत असतील? मी आलो परत. बाबांचं आणि मुलीचं हे एक सुंदर नातं असतं आणि आज कन्याने खूपच सुंदर ते आज इथे दाखवलंय. आणि बाबा स्पेशल इंडियन आर्मीत असतील तर ते अजून काही होऊन जाते. खूप इमोशनल ऍक्ट झालात. मी आमच्या जजेसकडे वळते. दीपाली मॅम, हाय. कन्या, हाय. कोण आले तुझ्या बरोबर? मम्मी आणि ताई आली आहे. मम्मी आणि ताई आली आहे. अरे वा, कोणी बसवला हा? दादाने बसवला. दादाने बसवलं तुझ्या? अरे वा, छान. खूप छान थीम घेऊन आलीस तू. एक वेगळं रिलेशन तू दाखवलंस, म्हणजे बाबांवरचं रिलेशन जे आर्मीत असतात त्यांच्यासाठी हे रिलेशन म्हणजे आपण विचार सुद्धा नाही करू शकत खरं बघायला गेलं तर. म्हणजे नुसत्या विचाराने अंगावर गाठे येतात, तर हे जे अनुभवत असतील त्यांचं काय होत असेल. त्यामुळे तू हे सगळं काही जे प्रेझेंट केलंस, थीम सगळ्यात पहिले मला तुझी थीम खूप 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 आवडली. थँक्यू. काही गोष्टी आहेत म्हणजे डान्स फॉर्म बद्दल म्हणेन तर अजून पॉलिश व्हायला पाहिजे. पॉलिशिंगची कमी आहे. जर तुम्हाला काही जिमनॅस्टिक किंवा असं काही वेगळं काही करायचं असतं, ऍक्रोबॅटिक करायचं असेल, तर तुमचे पोश्चर्स क्लिअर असले पाहिजे. त्यात गडबड नको, मग ते क्लीन अँड नीट असलं पाहिजे, तेव्हा ते पोचतं. तुझी थीम इतकी सुंदर होती की त्यात आम्ही रमवून गेलो. पण जर आपण ही डान्स कॉम्पिटिशन आहे तर आपल्याला त्या दोन्ही गोष्टी बघायला लागणार. तर डान्स फॉर्ममध्ये थोडासा प्रॉब्लेम होता, अदरवाईज ऑल ओव्हर परफॉर्मन्स तुझा खूप छान होता. मला खूप आवडला. पण आता देवेंद्र सरांकडे वळूया. हेलो कन्या. हॅलो. तुझा दादा आहे का इकडे? नाही, ऍक्च्युली तो येणार होता पण तो रिहर्सल मध्ये अडकला. तू शिकतेस का डान्स? तू आता थोडस कंटेम्पररी स्टाईल मध्ये जे केलं, तू किती वर्ष झाली तू शिकतेस का ती स्टाईल? नाही, मी सगळ्या स्टाईल शिकते पण या डान्स साठी स्पेशली त्याने बसवलेला. कारण की का माहितीये का, तू तू ज्या डान्सची स्टाईल आता ह्या सॉंगला वापरलीस ना, त्या स्टाईल्स मध्ये फिनिश यायला खूप प्रॅक्टिस पाहिजे. कारण की ते हँड स्ट्रेच, कारण की मध्ये परत तू धावत मागून यायचीस, मग परत होल्ड करायचीस, मग परत पाय बाजूला करायचीस, ते दोनदा केलंस तू.
कळलं. आणि प्लस मध्येच चेंज ओव्हर असताना ना मध्ये सुद्धा चेहरा ब्लँक व्हायचा, मग परत तू दुसरा आठवायचीस, मग दुसऱ्या फॉर्मेशन पण जायचे. सो गाणं एवढं इमोशनली स्ट्रॉंग आहे ना, सो तुझ्या प्रेझेंटेशन्स मध्ये तो फ्लो पण तसाच पाहिजे विदाउट एनी होल्ड, कळलं का? आणि तुला खूप प्रॅक्टिस करायला पाहिजे. जर आपण एखादी स्टाईल करत असेल ना, तर पहिली आपण कुठची तरी आपण एक स्टाईल खूप स्ट्रॉंग करायला पाहिजे, मग आपण दुसऱ्या स्टाईलचा ऍडव्हान्टेज घेऊ शकतो, कळलं? कारण की तुझी थीम सुपर्ब होती, त्या थीममध्ये जी काय स्टोरी लाईन होती आपल्या बाबांवर खूप छान होती, पण तुला खूप प्रॅक्टिस करायला पाहिजे. ओके, सो बेस्ट लक तुला पुढच्या प्रॅक्टिससाठी. ओके, ऑल द बेस्ट कन्या, मस्त प्रॅक्टिस करत राहा आणि नाचत राहा. ओके, जोरदार टाळ्या कन्यासाठी मुंबईहून. कन्या हो, थँक यू. हो मी पहिल्यांदाच ऐकलं. हो कन्या, खरंच खूप छान छान असे सुंदर परफॉर्मन्सेस तुम्ही पाहत राहणार आहात. आमच्या स्पर्धकांना आपण हवी एक छोटीशी विश्रांती घेऊया. एक छोटीशी विश्रांती, कुठेही जाऊ नका, पाहत राहा दमदमादम सीझन 2. असेल ज्यांच्या नृत्यात दम, जिंकतील ते साऱ्या महाराष्ट्राचं मन. दमदमादम सीझन 2. ब्रेक नंतर तुम्हा सर्वांचं स्वागत करते दमदमादम सीझन 2. असेल ज्यांच्या नृत्यात दम, जिंकतील ते साऱ्या महाराष्ट्राचं मन. मंचावर आमंत्रित करते स्टेप आर्ट डान्स अकॅडमी. उरण होऊन जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे स्टेप आर्ट डान्स अकॅडमी साठी. क्या बात आहे स्टेप आर्ट डान्स अकॅडमी, खूप छान. आज ही पोरं आपल्याला रडवणार आहेत. खरंच मी जास्त काही बोलू शकत नाहीये. मी जजेसना विचारते की दीपाली मॅम प्लीज बोला.
अप्रतिम अप्रतिम तुमच्या थीम बद्दल मी काय बोलू. ही थीम म्हणजे आपल्या खरं म्हणजे बघायला गेलं तरी आपल्या ईद आता मुंबईतल्या प्रत्येक सिग्नलवर अशी कितीतरी मुलं दिसतात. कितीतरी म्हणजे त्यांना बघितलं की असं वाटतं की आपण त्यांना घेऊया, निघून जाऊया, त्यांना शाळेत टाकूया. पण इतकी मुलं आहेत, इतकी मुलं आहेत की की मला त्यांच्या आई वडिलांना जे जन्म देतात त्यांच्यावर कीव येते की अरे तुम्ही कशा मुलांना जन्म देतात अशी, आणि मुलांना जन्म देतात देतात आणि परत त्यांना रस्त्यावर भिका मागायला उभं करतात. पण त्यांची ती हिंमत, त्यांच्या मनातला हा जो विचार तुम्ही जो आज स्टेजवर मांडलात तो विचार इतका सुंदर होता, इतका मन म्हणजे मला म्हणजे मी काय बोलू, माझं मनातून मी जे काही निघतंय ते मी बोलते. पण खूप सुंदर, खूप छान प्रत्येक मुवमेंट, तुमचा डान्स, तुमच्या इमोशन्स, ते सगळे इमोशन इथपर्यंत पोहोचले. बाळ तुझं नाव काय? आर्या. आर्या तू खूप छान करत होतीस, फक्त करता करता मध्ये तुझं लक्ष आमच्याकडे गेलं. तुला वाटलं आम्ही बघतोय की नाही, बघतोय की नाही, बघत होतो. पण खूप छान, मला म्हणजे मी तर खरं सांगेन की थँक्यू मॅम. या ना लवकर, या लवकर, या लवकर, या लवकर, या लवकर. तुमच्या डान्स साठी, ओके, तुमच्या साठी, तुमच्या कोऑर्डिनेशन साठी, ओके. आता वळूया देवेंद्र सरांकडे. स्टेप आर्ट डान्स अकॅडमी, तुमचे सर आलेत का इकडे, ज्यांनी बसवले ते, त्यांना बोलो. कोरिओग्राफर रोहन सर आणि रवी सर. रोहन सर, रोहन सर आणि रवी सर, प्लीज मंचावर यावं. रोहन सर आणि रवी सर. रवी सर, रवी कोण? अच्छा, दोघांना दोघांना तुम्हा दोघांना तुमच्या दोघांचं अभिनंदन. थँक्यू सर, थँक्यू. कारण तुम्ही खूप छान सिंपल साध्या कॉस्ट्युममध्ये आपला ज्या तुमच्या गाण्याच्या थीमचं जे प्रेझेंटेशन होतं गरीब मुलं, त्याच्यामध्ये खूप छान पद्धतीने तुम्ही ऑन स्टेज त्याचं आणि स्टेजचा वापर तर सुपरच केला तुम्ही, ओके. आणि त्या छोट्या मुलीची अपेक्षा, तो मोबाईलवर माणूस चालत चालला आहे, त्याच्याकडे काहीतरी पलीकडे नंतर ती आई कोणतरी घास भरवतोय, तिच्या अपेक्षा रे आपल्याला खायला नाही मिळालं, आपल्याला सोडी भरवा. मला त्याच्यापेक्षा जास्त ते ती त्या मुलाला लिफ्ट करते आणि ती स्वतःला फील करते गोल फिरताना, ते काही गोष्टी खूप टचिंग होत्या. आणि प्रेझेंटेशन वाईज काही ठिकाणी एक दोन मायनर गोष्टी होत्या की सिंक्रोवाईज थोडस फ्लोअर टर्निंगला, परत तुम्ही जेव्हा खाली बसात परत वरती, पण ओव्हरऑल त्यांची सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट सुपर होती आणि खूप छान प्रेझेंटेशन होतं. आणि त्याच्याबद्दल तर मला आता 2 घंटा ते बनताय यार. तुमच्या टीमवर्कला आणि खूप छान थिमॅटिक सिंक्रोनाइज अजून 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 आता सी तुम्ही ज्या पद्धतीने करताय त्या पद्धतीने अजून जर पुढे जायला चान्स मिळाला तर तुम्हाला अजून खूप स्ट्रॉंगली यावं लागेल. तर तुमच्या एफर्टसाठी अरे वा, सेपाट डान्स अकॅडमीनी पटकवलेल्या आहेत 5 घंटा आपल्या जजेसकडनं आणि छान छान कमेंट्सही मिळालेले आहेत. आता तुम्हाला पुढची तयारी करायची आहे आणि त्याच जोशाने तुम्हाला या रंगमंचावर यायचं आहे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत स्टेपअप डान्स अकॅडमीसाठी. बोलवूया पुढच्या कंटेस्टंटला, पूर्वा साळेकर डोंबिवलीहून, जोरदार टाळ्या पूर्वासाठी. पूर्वा अगं कसली एनर्जी आहे तुझी. थँक यू. आणि काय नाचलीस तू. थँक यू. आपण जजेसना विचारायचं का. नक्की. हो. हा बर चला. देवेंद्र सर प्लीज सांगा पूर्वा बद्दल. पूर्वा हाय. गाणं खूप छान. थँक यू. तुझं डान्स आणि एक्सप्रेशन सुपर्ब. थँक यू. ते मध्येच नाक पुरडणं पण खूप छान झालं तुझं. थँक यू. आणि त्या एका डान्सच्या मधल्या TI वर पण तू करेक्ट एकदम जम्प करून खाली बसलीस. सुपर्ब सुपर्ब म्हणजे स्टेजचा वापर पण खूप छान केला. खूप एंटरटेनिंग आणि एक्सप्रेशन वाईज आणि एंटरटेनमेंट वाईज खूप छान ऍक्ट होता. सो तुला बेस्ट लक बेस्ट लक बेस्ट लक. बघूया आपण पुढे कसं जाता येतं ते. ओके बेस्ट लक.
आता आपण दीपाली मॅम कडे वळूया. पूर्वा हाय. कोणी डान्स बसवला? माझा कादंबरी ताईनी. हा कादंबरी वाचे. आली आहे का? नाही आली आहे. ओके कोण आले तुझ्या बरोबर? माझे मम्मी पप्पा आणि माझे सर बसू. मम्मी पप्पांना बोलो ना जरा. नमस्कार. कधीपासून शिकवत आहे पूर्वाला डान्स? पूर्वा 4 वर्षाची असल्यापासून शिकते. अच्छा म्हणजे काय कुठलं शिक्षण सुरू केलं तिचं पहिल्यांदा? म्हणजे बॉलिवूड स्टाईल करते. कंटेम्प पण थोडस शिकलेली आहे आणि फोक करते. हा फोक स्टाईल तिची आहे. अच्छा तुम्हाला काय वाटलं, कसा वाटला परफॉर्मन्स तिचा? तुम्हाला वाटलं का तिने चांगला केला? चांगला केला. म्हणजे कसं चांगला केलं, म्हणजे काय तुम्हाला काय त्यातलं आवडलं तिचं? आवडलं म्हणजे तिचे एक्सप्रेशन तर चांगले असतात. कारण आता आम्ही हिला कॉम्पिटिशनला वगैरे घेऊन जातो ना, तर म्हणजे आता सरांनी जसं सांगितलं की तिची एनर्जी लेवल चांगली आहे आणि तिचे एक्सप्रेशन वगैरे. तुम्हाला असं वाटतंय का ते दुसऱ्या कॉम्पिटिशन मध्ये घेऊन जातात तिथे चांगलं म्हणतात म्हणून आम्ही पण चांगलं म्हणायचं? नाही असं नाही. तुम्हाला कसं वाटेल तसं. बाबांना द्या ना. नमस्कार मॅडम. नमस्ते. तुम्हाला आवडतं? आवडतो. डान्स आवडतो. आवडतो डान्स आवडतो बाबांना. माझं काय म्हणणं आहे की पूर्वाबद्दल थोडं तुम्ही सिरियस व्हा. सिरियस म्हणजे कसं की डान्स प्रत्येक जण नाही करू शकत. प्रत्येकाच्या आतमध्ये एक व्यक्ती असते, नो डाऊट. इथे असलेले बसलेल्या प्रत्येकाला एन्जॉय करायचं असतं. प्रत्येक जण स्टेजवर नाचू शकतात पण त्याला प्रेझेंट करणं, नाचणं, एक्सप्रेशन आणणं, त्याला एक वेगळं रूप देणं हे प्रत्येकाच्या हातात नसतं. ते तुम्हा दोघांना मी एवढंच रिक्वेस्ट करेन की जर तुम्ही पूर्वाला शिकवताय तर तिच्यात काहीच कमी नाहीये. दोघांना स्वतःहून इथे बोलवते आणि प्लीज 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 माझ्याकडनं 3 घंटा. तिने तुम्हीच मारल्या. बाबांना ना द्यायच्या. अच्छा माझ्याकडून एक बाबांना सांग. अच्छा बाबांना एक बाद. थँक्यू. खूप छान खूप छान. तुमची लेख खूप सुंदर नाचते, अप्रतिम नाचते. तिच्या पायात कला दैवत बसलेली आहे. सो तिला असंच मोठं करा. तिला खूप छान शिकवा. तिला म्हणजे तिला जे हवं ते पूर्ण करा तिचं. हा नक्की करा. थँक्यू सो मच. थँक्यू. पूर्वाला खूप सुंदर कमेंट्स मिळालेले आहेत जजेस कडनं. तेव्हा जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत आमची मुंबईची पूर्वा. थँक्यू. असा धमाकेदार परफॉर्मन्स तुम्ही पाहत राहणार आहात. त्यापूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठे जाऊ नका, पाहत रहा दमदमादम सीझन 2. असेल त्यांच्या नृत्यात दम, जिंकतील ते साऱ्या महाराष्ट्राचं मन. दमदमादम सीझन 2. विश्रांतीनंतर तुम्हा सर्वांचं एकदा स्वागत करते दमदमादम सीझन 2. असेल त्यांच्या नृत्यात दम, जिंकतील ते साऱ्या महाराष्ट्राचं मन. आपल्या पुढल्या कंटेस्टंट आहेत मृण्मयी आणि श्रावणी नागपूरहून. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मृण्मयी आणि श्रावणीसाठी.
अरे वा मृण्मयी आणि श्रावणी, काय सुंदर नाचलात दोघी. कसं वाटलं तुम्हाला नाचून? खूप छान. या मंचावर नाचून छान छान वाटलं. हो. आपण आता जजेसना विचारूया. हो. चला दीपाली मॅम, प्लीज सांगा आमच्या मृण्मयी आणि श्रावणी बद्दल. हमची डमची. ती मृण्मयी ना? हॅलो मृण्मयी. आणि ही श्रावणी? श्रावणी. किती अपोजिट आहात तुम्ही दोघं, है ना? एक अशी आणि एक माझ्यासारखी. खूप छान असा परफॉर्मन्स केला तुम्ही. खूप छान, खूप असं प्रसन्न केलं तुम्ही सगळ्यांना इथे आलेला ना. थँक्यू. एक्सप्रेशन छान, नाचात गोडवा तुमचा, तुमच्या तुमचे पदन्यास छान होते, तुमचे हातवारे छान होते. त्या गाण्यावर तुम्ही क्लासिकल घेऊन आलात, म्हणजे त्याच्यावर तुम्ही गरबा करू शकला असता किंवा काही वेगळं काहीतरी करू शकला असतात, पण तुम्ही छान असं क्लासिकल घेऊन आलात. मला खूप आवडलं, खूप छान वाटलं. थँक्यू मॅम. मी ना तुमच्या या परफॉर्मन्स साठी 1 घंटा देणार. क्या बात. माझ्याकडनं पण 1 देऊन टाक. अरे वा. और 1 हो जाए. क्या बात. गुड गुड यार. थँक यू. श्रावणी मृण्मयी. हाय हाय. काय तुम्ही डाऊन डाऊन, तू असं ब्राइट मोठ्याने बोल ना. हाय हाय. ओके मृण्मयी, तू श्रावणी ना? तू मगाशी मॅडमनी तुला बेस्ट ऑफ लक बोलल्यावर तू झटका छान दिलास, असा एकदम पटकन करून खूप छान केलात तुम्ही. तुमचं जे गाणं खूप छान निवडलं प्रेझेंटेशन वाईज, तुमचं कॉस्ट्युम पण खूप छान आहे. तुम्ही दोघी कथक शिकता ना? नाही शिकत. मग तुम्ही एवढं फुटवर्क कसं काय केलं? सर मी शिकते पण आताच लावलं. आताच चालू? तू नाही करत. पण तू तर जास्तच खूप स्ट्रॉंग होते. तू पहिलं जा आणि पहिलं कथक शिकायला सुरुवात कर. दोघी एवढ्या सुपर्ब आहात, तुमचं दोघींचं फुटवर्क एवढं अमेझिंग आहे, तुम्हाला तुमची कोणीही तिकडची टीचर बोलेल लगेच तुम्ही जॉईन करा म्हणून. ओके. पण तुमचा डान्स, तुमचा एंटरटेनमेंट खूप गोड होता तुमचा परफॉर्मन्स, आणि मलाही खूप छान आवडलं. ओके बेस्ट ऑफ लक तुम्हाला. श्रावणी आणि मृण्मयीसाठी जोरदार टाळ्यांचा आवाज. मंडळी, धमाकेदार स्पर्धा आता संपलेली आहे. आता वेळ आली आहे निकाल जाहीर करण्याची. त्यासाठी मी आपल्या स्पर्धकांना मंचावर बोलवते. सगळ्यांनी या. मी आपल्या परीक्षकांनाही विनंती करते की त्यांनी मंचावर यावं आणि आजचा निकाल जाहीर करावा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या परीक्षकांचं. हॅलो देवेंद्र सर, दीपाली मॅम, आजचा एपिसोड खूपच सुंदर झालेला आहे. प्लीज तुम्ही दोघांनी एक एक शब्द किंवा ह्यांच्या बद्दल सांगा प्लीज. सगळ्यांनी खूप मेहनत केली होती, खूप छान मेहनत घेऊन तुम्ही या स्टेजवर आला होतात, आणि अशीच मेहनत करत राहा. अप अँड डाऊन होत असतं, कोणीतरी पुढे जातं कोणीतरी मागे राहतं, लेकिन मागे राहून सुद्धा परत पुढे येण्याचा प्रयत्न करायचा असतो, आणि ते तुम्ही करत राहा. वाईट वाटून घेऊ नका, बस एवढंच.
आता तुम्ही निकाल जाहीर करावा. पहिला आम्ही आज ह्या पूर्ण स्पर्धेमधून दोघांना पुढे घेऊन जातोय. तेव्हा पहिला नाव मी घेते ग्रुप साठी. अजून एक डान्स फॉर्मला ज्याने स्पर्धकाला पुढे जायची संधी मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण पुढे मागे कुठेतरी चुकलोय. तुम्हाला वाटत ना की कोणतरी आपल्यापेक्षा थोडस कोणतरी सरस आहे, माहिती आहे ना कोण आहे? व्हेरी गुड. त्या दीदीला जा आणि दीदीला सांग बेस्ट ऑफ लक. पूर्वा जोरदार गाय पूर्वासाठी. वाटून घेऊ नका, कदाचित तुम्हाला कुठेतरी. अरे गुंडू, अरे आपल्याला वाईल्ड कार्ड एंट्री आहे अजून, सो डोंट वरी. मी खरं सांगते, आता ह्यातलं काही जे आहेत जे राहतात आम्हाला आणखीन आवडलेले असतात त्यांना आम्ही वाईल्ड कार्ड एंट्री मध्ये बोलवणार आहोत. त्यासाठी स्पेशल दोन एपिसोड असणार आहेत ज्यात एक दोन मार्कासाठी मागे पुढे झालेले असतात. त्यांना सगळ्यांना आम्ही वाईल्ड कार्ड एंट्रीने पुन्हा इथे ह्या मंचावर डान्स करण्याची एकदा संधी मिळणार आहे. तेव्हा तुम्ही रडवू नका बिलकुल. ज्यांच्यात पोटेन्शियल आहे त्यांना तो चान्स मिळणार. तेव्हा तुम्हाला फोन येणार आणि तुम्ही पुन्हा एकदा या स्टेजवर तुम्ही डान्स करणार. ओके, करायचं नाही. कसं माझ्यासारखे अजून एकदा आपल्या परीक्षकांकडून आपले स्पर्धक असेच शिकत शिकत पुढे जाणार आहेत. वाईल्ड कार्ड एंट्री बद्दलही तुम्हाला आता कळलेलंच आहे. तर हसत रहा, नाचत रहा आणि पाहत रहा दमदमादम सीझन 2. असेल ज्यांच्या नृत्यात दम, जिंकतील ते साऱ्या महाराष्ट्राचं मन. तुम्हाला जर आमचा दमदमादम सीझन 2 आवडत असेल तर आम्हाला नक्की कळवा. यासाठी पत्ता आहे निर्माती दमदमादम सीझन 2, दूरदर्शन केंद्र, वरळी, मुंबई 400030. आणि आमचा ईमेल आयडी आहे
dddseason2@gmail.com.